जळगावच्या धरण गावात क्रिकेटचा सामना सुरू होता आणि त्यावेळेला ट्रॅक्टर चालकानं थेट खेळपट्टीवर नांगर फिरवल्याचं खळबळजनक प्रकार समोर आलेला आहे। जळगाव ग्रामीण आमदार चषकाच्या अंतिम सामन्याच्या वेळेला ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे यावेळी संताप सुद्धा व्यक्त करण्यात आला। क्रिकेटचा सामना सुरू असताना थेट नांगर फिरवला जात असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय। तर आपण हा व्हिडिओ पाहतोय। कुणाला काही खेळण्याच्या आतच खेळपट्टीचं पूर्ण नुकसान झाल्यामुळे हा सामना रद्द करावा लागला। स्पर्धेला आमंत्रित केलं नाही म्हणून कोणीतरी राजकीय पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्यांना हा प्रकार केल्याची शक्यता वर्तवली जाते। तर जळगावमधल्या धरणगावमध्ये ही दृश्य क्रिकेटचा सामना सुरू होता आणि त्याच वेळेला त्या खेळपट्टीवर अचानकपणे नांगर फिरवला गेला आणि त्यामुळे हा सामना रद्द करावा लागला।